मुंबईसह मुंबई महानगर प्रदेशात आता बाईक टॅक्सीला परवानगी मिळणार आहे. वाहतूक कोंडीवर मात करण्यासाठी राज्य सरकारनं हा मोठा निर्णय घेतलाय. मुंबईत सध्या 28 लाख दुचाकी आहेत, त्यात मात्र आणखी भर पडेल. बाईक टॅक्सीला रिक्षा आणि टॅक्सी चालकांनी मात्र विरोध सुरू केलाय. दिल्लीत बंद पडलेली योजना राज्यात कशाला असा प्रश्न राज्य सरकारला रिक्षा आणि टॅक्सी चालकांनी विचारलाय.